आताचो काळ बदललेलो असा आणि महिलांक इतली फुडें सरलेली असा की महिला पुरुषांच्या बरोबर प्रत्येक कार्यात आघाडीचेर असा आणि महिला फुडें सरून आपल्या जबाबदारीन काम सुद्धा पार पाडतात। एक वाक्य म्हणटा स्त्री शिवाय घराक शोभा ना। खंयच्याय पुरुषाच्या सुद्धा यशाच्या जर फाटीमागे खंबीरपणे जर स्त्री रावता जाल्यार ते पुरुषाचे यश सुद्धा धावत फुडें वयता। महिला खूब फुडें पावलेली आसा। जे पुरुष जितके फुडें पावूंक ना तितके महिला पावलेली आसा। आयज कितक्याशा देशाचे नेतृत्व सुद्धा महिलांनी केलेले आसा। भारताबरोबरच बाकी देशात सुद्धा असंख्य महिला आहात ज्यांच्यानी समाज क्षेत्रात आणि शिक्षणात काम करून महिलांचे नेतृत्व केले। महिला आज सेल्फ हेल्प ग्रुप महिला मंडळामार्फत तर हे कार्यक्रम घेऊन आज पुढे येता। सेल्फ हेल्प ग्रुपामार्फत विविध प्रदर्शनांनी भाग घेता। ज्यांच्या महिलांच्या अंगात कला असा त्या कलेचे नैपुण्य ते आज आपल्या सेल्फ हेल्प ग्रुपद्वारे किंवा विविध विविध प्रदर्शनाद्वारे आज ती लोकां पुढे मांडीत असतात। अशी महिलांचे एक आणि दोन नी असंख्य गुण आज महिलांच्या अंगात आज बसलेले असतात। अशा सगळ्या महिलांक सलाम। गणपतीला वाहते दुर्वा, विठोबाला वाहते तुळशी, लीलावती आईचे नाव होते आज महिलांच्या दिवशी। जय केली काळजी, जय केली निवड गेली, पूजा केला ताजा आणि वचनाचं नाव कुंडल नंबर मार। भाजी भाजी मेथीची दर्शन तुपी माझी दर्शनाची। संसाराच्या सागरात प्रेमाच्या लाटा, संसाराच्या आईच्या सुखदुःखात माझा अर्धा वाटा।